चाललोय नाणेमाचीला आणि नाणेमाचीला जाण्यासाठी हा एकच मार्ग आहे आणि आम्ही आता बिर्याणी खाऊन थकलेलो आहे पूर्ण. अजून अर्धा तास चालायचं आहे इथून पुढे. आमचा छोटा चेतन काय म्हणतोय? पिट्टा पडायला लागलाय. पिट्टा पडायला लागलाय, सांगलीकर भाषेत पिट्टा पडायला लागलाय. जंगलातून जातय, डुकर बिकर माग लागली. अगं पाहायचं कुठं वांदो होईल तर काटे घेतली पाहिजे. आता अर्धा तास झालं चालतोय, अजून काय नाणेमाची येईना झाली. नाणेमाची धबधबा अजून ती लांब आहे, आपल्याला बघितलं पाहिजे. त्या जंगलातून वाटत रे दमला काय तर आपण आता जरा आराम करावा म्हणतोय. नाणेमाची धबधबा अजून जरा लांब आहे. काय काय बघायचं आपण? धबधबा बघायचं म्हणतोय छोटा चेतन. तर किल्ल असं जंगल आहे आणि त्याच्यात वाघ कुठला रे? डुकर असतील. मारायला काही खाल्लं नाही परवा. हा तर बघूया काय जंगल आणि त्याच्यातून सफर मस्त वाटतंय. कोकणात आल्यासारखं. कोकणातच आहे सध्या आपण. छोटा चेतनची साथ आलोय. छोटा चेतनचा पिट्टा वाढलाय आता. छोटा चेतन हा धबधब्याचा आवाज यायला लागलाय आता. एक तास झालं चालतोय आणि मग आता छोटा चेतनला धबधब्याचा आवाज. ओ अशा रीतीने आपण नाणेमाची वॉटरफॉलला पोचलेलो आहे. तर खडतर असा प्रवास. देवीचं मंदिर असल्यामुळे सगळं घसरतंय सण. वॉटरफॉल